स्वस्ति श्रीमन्महागणपतये नमः। दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा। श्रुति स्मृति पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं। शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरुरूपी मला वाटते अंतरीत्वा वसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा। हे सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये रे सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। जानकी जीवन स्मरण जय जय राम। श्रोता वक्ता श्री राम समर्थ। श्रोते हो तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती तेथे माझी वित्पत्ती किती बुद्धिहीन अल्पमती सलगी करीते। जय जय रघुवीर समर्थ। श्रोते जनांग स्तवनांतू हे समर्थांग उद्गार असत मगल माहिती समर्थ असून सुद्दाही ते रामा दास झाले त्याने स्वामी झाले आणि श्री रामान तांक समर्थी पदवी दिली त्यावेळी त्यांनी श्रीरामाक म्हणले ही पदवी तुमच्या गुरु बिकॉज जय जय रघुवीर समर्थ रघुवीर समर्थच हाव नाही हे त्यांनी सांगले। तरी आजी आम्ही नित्याचे रिवाजाप्रमाणे मना श्लोकाला थांबू सूर करूया। आजी भोग आमचा एक समाज असं ताज पहिला मी मना श्लोक सूर करूया दोन्ही गेलपंता
76 झालेलं 76. ते 10 पहिलेचे श्लोक शेवटचे हे ताका कले राम नाम हे म्हणतात ते तशी 10 श्लोक प्रभाते मनी राम चिंतित जावा ह्याची ओळीने ते एंड जातात श्लोक सगळं. आत्ता कल्लस ताजी मुखार वच्चे समर्थन ताकल म्हणतात ती होय राम नाम घेऊन का जाल्यार राम नाम घ्यायना पडे ते बिन का तुमच्या अंगान तू आणि त्याप्रमाणे राम कार्य करूक सुरू करता कळले. तर ते सांगतात ती करी काम निष्काम या राघवाचे करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे करी छंद निर्द्वंद्व हे गुण गाता हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. जय जय रघुवीर समर्थ. तर ते सांगतात आत्ता दास्य भक्तीची वेळ येऊन ठेपल्या दिवस अशी होती की नुसते राम नाम घेत घार बसून उपयोग ना मग. त्या शिष्यात सांगतात की आता करी काम निष्काम या राघवाचे देवाने राघवान तुम कितलं होड मनुष्याला जन्म दिलं मनुष्याला देह दिलं सुदृढ दिलं सगळं नमुन्याचे कला तुमका कल्पना शक्ती असं हाता पायात बल असं सगळं असं त्यावर इतके लोकांक सगळ्यांक आपणेच निर्माण केले आणि कल खातीर केले तर सृष्टींतलं आनंद मेळपा म्हण खातीर केले आणि सगळं सृष्टींतून चराचर सृष्टींत आपण भर मुरला तो आनंद मेळका म्हणून. तरी मस्त लोक या ना त्या कारणात दुःखी असती त्यांनी ती तांक मदत कोण करची तरी ते आपणा गल काम हा तुगल्यान तू बसला आता राम नाम मस्त घेतस तू तरी आपण करून घेता आणि तू ते काम करी करका नव्हे ताज खातीर कल करता प्रति एकल्यान तुका मगल रूप दिसता करी रूप स्वरूप सर्वान जीवांचे सगळ्यांतून आणि करी काम निष्काम या राघवाचे. तर कसले बा काम करचे जानांक गेले तरी खंयचेय हजाने एकमेकांक मदत करची. आमगेल ह्या आनंद यात्रेच मोठोच असो की एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथम होय की ना. त्यावेळी एकमेकांक मदत करची हो आमगेलो मोठोच पण नुसते ग्रुपांतले मेंबर्सांक मात्र नाही. तरी जे कोणी जिथे कमी तिथे आम्ही खंय कमी पडता त्याने राघव रूप असो किती जणांगल जॉब्स गेले ते किती जणांक आणि कल्ले समस्या किती जणांक फिजिकल समस्या किती जणांक मेंटली तांका हे जाल्या भय दिसच्या लागल्या तांका आम्ही धैर्य दिवच कोण आहे. तरी मगल भितर जर राम असं आणि हा आनंदान नाम घेता त्या आनंदाची फुंकर आम्ही त्याला जर दुःखार घालली ठीक आहे तरी अल्प का होईल तर ते दुःख दूर सरतली आणि कोणालपणी चेहऱ्याचे रे खास येतलं होय की ना. तरी हे काम असं आणि ते काम कशी करचे हा जो आदर्श आमका हाने घाल दिला खरं म्हणे कोणे राघवागल हा कोण असं दूत हनुमंत होय की नाही. तर ते कशी काम करता म्हणून तो आमक शिकयता आणि ताका चिरंजीव करून दवरला त्यांनी ती त्या काम ताक शरण वचूल शिवाय वचूल्यारी तो आमक शिकयता कल मागीर राघवान ताक इन्स्ट्रक्शन दिवन दवरले. आता राघव म्हळे राम म्हणणी राघव म्हळे कले रघु वंशांतलो रघु राय जाऊनची पहिले सुद्धा त्या इक्ष्वाकू वंशान मस्त राय जाऊन गेले ताजे नंतर सुद्धा सुमार राय जाऊन गेले. दिलीप झालं अज झालं दशरथ झालं सगळे हे आशिल्ले देवान थंय युद्ध करून देवांगल मदतीक वचून दशरथ स्वता आणि त्यांना राक्षसांगल नायनाट केलेलं. तर असले शूरवीर आशिल्ले तरी ते रघुकुल रीत चली आई प्राण जाय पर वचन न जाय असले म्हणतलो हो रघुकुलांतलो पहिलो राघव. कसले जाल तर ते एक वचनी एक बाणी जो सदा सकाळी उठाई की आम्ही आजकाल काम करूये हे देवा आम्ही तरी पहिली टाइम पडतात की
तू सगळे आपणाक दी आणि आपणा करून घे. तू मग जे हात पाय दिल्यात न्हय ते सगळे काम तू मला करून घे आणि हांव करता. तर हे निष्काम काम जे असं कोणाला थांबतले एक्सपेक्ट करची ना जाल्यार आमकां आत्ता मी लॉकडाऊन म्हणून खंय वचूं शकनात जाल्यार कितले लोक आमगेले घार येतात. कले एक ऑर्डर केल्यारी कले फूड घेऊन येतात ती पावसांत येतात ती वखदांत येतात ती वादळांत येतात ती वय की नाही वखद घेऊन हे घेऊन फ्रुट्स घेऊन कोणे कोणे येऊन दितात. तर तांक एखादी गोड उलोवन एक कशेंस मा तूं म्हूण विचार तर केन्ना बरें. पयलीं एकलो कोणकी कपडे सांसान शिलाई घालचे काम हांव कोणाला कितें दिल्लें तेन्ना हांव कपडे भर शिंवलें. तर तो शिंपी म्हणालो आपण ह्या पोरा पेटयता ताल्ल्या दी आपण शिवून दिता म्हणे. तर ताका अशी विचार तू कल करता माम म्हळ्यार तो म्हणालो आपण सांजे हे जायना पण घेऊन येत मगले कॉलेजाचे सेशन जायना पण आपण घेऊन येता. तर नॅचरली हा विचारता तू कॉलेजा वतले कल शिकता तर आपण कॉमर्स शिकता 11वीक ऍडमिशन घेतल्या जाल्यार आपणाक हिंदी मिडियम त्यांनी आपणाक म्हळ्यार समज इंग्लिश येना जाल्यार इंग्लिश मिडियमान तू घेतल्या हा म्हळ्यार तू हांग यो शिकयत तुका जे काय असं बुक्स घेऊन यो. आत्ता मला बुक्स ना ती जाल्यार हांव तुका बेस समज करून घेता. तेन्ना यो आमी हांग भायर लॉबीन बसून म्हळ्यार तोंडाक मास्क बांदून वी हॅव टू फॉलो सर्टन प्रोटोकॉल्स काळजी घेवं का तरी शिकय. तर हे असले शिकोवचे ते एक राघवागल काम म्हणून समजून करचे. राघवाल काम म्हणून समजून करचे आणि कल करता तर हे जर केले नाही प्रति एकल्यान तू तो राघवागल जीव असो आमगेल घर कामाची येतात बाप त्यावेळी तान सांगात आम्ही तान्ने घेतो नाही तांकाय तान्ने दिवचे. एक तांतल्या घरात खाऊचे असं ना म्हण नाही जाल्यार प्रीती वाढता आमगेल रूप आणि तांगेल रूप हां तू सगळ्यां तू त्या राघवागल स्वरूप असो अशी सगळं जीवन तोच असो अशी मेळ तांचल्या फ्रेंडली राबल्यारी आम्ही कले अपेक्षा करना ती पण ती जाऊन आमकां कसले वेळ एक अडीनडी पावता ती पावना जाल्यार की तांगेले एक कसले आमी अपेक्षा करची ना पण तो राग हो खूश जाता की तागल काम आम्ही करता ती. आणि शेवटी आमकां राघवाल आम्ही खंय खंय काम आवता ती ते एम्प्लॉयर सांगले आणि हे करतात हांजी करतात त्यापेक्षा हे श्री रामागल हांजी केल्यार कसले वाईट असं. राम म्हणता मगल काम करत करूया आरामात करूया. हे सांगतो तो एकनाथ असेल नाही तांणी तरी ते अगदीच ते खरे ब्राह्मण कुळांतले आणि अगदी शुभ वस्तू शिरे नित्याक हरिकीर्तन तांगेल घरचल जाल आणि ही गर्दी जाताली एक कनकल जालें तांगेल थंय एक पाप सांज जालेली भयंकर गर्दी जाताली कीर्तनाक. तर एक जोडपे गरीब पाप कातकरी लोक शेतांत घार वतना तांणी ते भजन आणि ऐकले तांकां दिसलें आयकूंक का मस्त दणुलेली आयली आणि त्या हॉलांत तुझल्या बैसू जाग वचना कशी कोणी बाजून वचून तांचे बाजूक एक तांगेले एकनाथ महाराजांगेले हे आशिल्ले शयन कक्ष बेडरूम आता काळान म्हटलेले त्या बेडरूमात वचून पावली. थंय वचली थंय हांतूळ घालून दवरलेली म्हळ्यार वेळ जाली न्ही कीर्तन जालें की जेवचे न्हिदोवचे हांतूळ घालून दवरलेली गिरजाक्का म्हळ्यार तांगेल बायल तिने घालून दवरलेली ती वचून त्या हांतुळार बसली पाप तांक गोत्तू सुद्धा ना की तांगेल ते न्हिदोवचे अगदी म्हळ्यार कल म्हणटात निरागस लोक गरीब पण प्रामाणिक वचून बसले आणि एक मनान ऐकूनच्या लागले नाही ती कडे इतले दणुलेली ती पाप जाल्ले कीर्तन तागले आणि खुशीन तू आनंदान थंय तांकी तू गाड न्हीद पळयल्या नंतर ही जेवण न्हिदोवचे आयल्यारी त्यान जोडपे थंय न्हिदल्या. तांणी गिरिजाक सांगले गिरिजे हांका जागो नाका मगल राम सीत हांगा न्हिदले मगल राम सीत न्हिदले हांगा हांतुळारी केन्नाय आमचे खातीर जागी राखतली ही राम सीता आज ही शांत न्हिदले ती न्हिदोवक ती सकाळ उठायना पड पळया आम्ही खंय पण विंगडकड न्हिदया आणि सकाळ उठायना पडे ही जागी जाली न्ही अरे आम्ही हांगा खंय येवन पावली तांकां कळनाच खंय येवन पावली म्हूण लक्षांत येना फक्त न्ही हे कोणाल घर कल्लें
आणि किती वेळानंतर एकनाथ महाराज आले, अयो तुमगेर कीर्तन ऐकूनच्या इल्ली हंगार नीट पडशी दिसता, माफ करा तांकां, माफ करा, तांगेले पाय धरले. अरे कल्ल्या तुम्ही माफी मागतात ना, हा आज मस्त दिवसांनी मग राम कायम मज खातीर सेव करता असता, तशी तुम्ही शेकता ती सेव करून आमकां अन्न दिता ती. आज पळील पण तुम्ही आनंदाने रामाल नाव घेत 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 आराम न्हीद पडली तुमकां. कितली बरें दिसलें म्हाका. आता तान्ने पिवन खावच्या बिंच्या खावन कडेर वचात म्हणून सांगेल तांगा सरबराय केली. तरी हे जे असणे हे श्री रामाल काम. तू कल त्यांनी निष्काम कल दिवची ना. कल म्हणारी कर्तन करताना एक नमुने आनंद जात नाही, कर्तन करताना आनंद जातात. त्यांनी ती कल्ले दिवची ना घेऊची ना. तर अशी रूप सगळे जीवांतू त्या श्री रामागलेच रूप असत अशी समजून तांका मदत करची. तरी प्राणी सुद्धा वश जातात आता खंयचेय एक भजन म्हणचस, एक आता मी भजन म्हणतात ती किती जण ऐकतात तर सगळं जण वेळ जी नाचतात नाही एक नमना तांत खंयची जातीची कोण कमी जास्ती कळले ना एक नमुन्या आनंद जाता. आनंद हे एकच फळ आमकां कर्तन कर्तन मेळतं वता, आनंद मेळतं वता. ताची अपेक्षा दवरपाची ना. निरपेक्ष बुद्धीने केल तर तो परमेश्वरूच त्या आनंदात असणे. तो आम सांगा ते नांदता नामदेवागल कीर्तनातून विठ्ठल स्वतः येऊन नांदताल ते होतच. आणि ते मंदिर अशी फिरलेले कला म्हणारी तो शिंपी म्हणून ताका ते विठोबा मंदिरान हान तू एक कडे वचून तो कीर्तन करू कर ताका भितर वचून दिली. चोखा मेळा काही तशीच ताका भितर वचून दिली. तर त्यांना आपल जेन्ना ते चोखा महारी म्हणटाल ती आपण सोयराबाई. तर तिने म्हळे देवा आम्ही तुका दर्शन घेवचे आयले ती आणि म्हाका भितर सोडनात मरे तर कल करचे म्हणून. त्यावेळी तो विठो खास भायर आयलो मंदिरांत आणि तिगल मुखार तांगल मुखार प्रगट जालो. त्यावेळी तिगल तोंडांतून एक शब्द आयले म्हळे इतली प्रीती उक्कून आयली तिका. अवघा रंग एक जाला, अवघा रंग एक जाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक जाला. मी तू पण गेले वाया अगा पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. कंच महारू, कंच ब्राह्मणू, कंच क्षत्रिय, कंच वैश्य, कंच देव, कंच भक्त सगळे एक जाऊन गेले. तशी जाता त्यावेळी करी छंद निर्द्वंद्व हे गुण गाता. आम्ही भजन म्हणतो आणि द्वंद्वासून येतो, द्वंद्वासून येतो. कृष्णागल रास आणतो पण कोजागिरी पौर्णिमेक राध तावेल पेट्ट शिली तर कोजागिरी वेळार प्रत्येक बाकीच्यांसून दिसताले आम्ही आम्ही कले येऊ नये. तर प्रत्येक ताने विंगड विंगड प्रॉमिस केले आज हांव तुमकां सांगात रास करता म्हणून यो मगले मुरली चालू जाऊन भितर अमुक वेळार येया तुम्ही. आणि सगळे लग्न झालेले बायल आशिल्लो त्या कशी पण ओढीने तशी आम्ही भक्तीच ओढीने नामाच ओढीने आम्ही जेन्ना खंय वता ती त्यावेळ थंय आमगेल जाती फक्त भक्त ही एकच जाती वरता. खंयची कोणे तांतू ब्राह्मण असना कोणे क्षत्रिय खंयची ती याती ना. आणि सुष्टच असता ती कोणे दुष्टत्व ते येऊच्या कशे कना नामा मुखारी. कल्या म्हळ्यानी त्या कोदंडधारी रामागले भय असता दुष्टत्वाक. त्यांनी ती दुष्ट भावात चोर जरी जाल तर की थंय आयल की ताका दुष्टत्व लय आवडता आणि तो एक मनाने ते ऐकता. तर हे जे असं आम्ही हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. एखंता हे कोण गजानन महाराज ते खंयची वतशील आता कालची खबर गजानन महाराज शेगावचे त्यावेळी राय्यागल घोडो बल्कि ताक मस्त लाडायलेलो आशिल्लो तो मस्त अवखळ म्हळ्यार वाटेल तशी मत्त जातालो उन्मत्त जातालो वाटेल तशी फिरतालो तशी धाड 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 राऊंड्स मारच्या भायर सरला घोडो बताशा सगळ्यांक ताका भय दिसताले हांव केन्ना नकल करत म्हणून भय दिसताले. रस्त्यार हे उबरले सगळ्यांक सांगले महाराज महाराज
बाजूला जा, तो तुडवेल तुम्हाला ना काय नाही होत. गल्ले उले निघते वैरणी तान येऊनची वाटतेरी मी 2 सोल्टनी नाम घेतची विदले आराम. तरी हे हो घोड जो अशी तुडकी तालीन चल नेतालो तांगेल अंगार पाय दिंच बदला थंय आयल की लळीत शांत झालं. आणि एक चेरडू आपण कले चूक केल्या मान तो घाल राखतने की चुकलंय म्हणून तशी माफी मागच्या राबिलवारी तांगेल मुखार अशी शांत उभरल. तवळे हगूर उठायले ताक म्हणाले बताशा चिके समजूतदारपणान वाघ चेरडा अशी कोण नाही मग किती लोकांना त्रास जाता वय की नाही आदत बुधवन जा पळया अशी नाठाळ पण करची ना. आणि त्या दिवस धरून तो घोड परत तान अशी मस्ती के नाही करली. मग सगळ्यांना उपयोग आला पण अशी नाठाळ पण करण्याची. तशी हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता करी छंद निर्द्वंद्व हे गुण गाता. तुम्ही खंची छंद सत्य करा ती आणि प्रत्येकाला ते छंद तू सामील करून घ्या ती. कले गायन असं आणि कले असं नाटक असं सगळ्यांना जॉईन करून घ्या ती आणि आनंद करा ती. आम्ही आनंद यात्रेक बाहेर सरल्या ती त्यांनी ती आनंदाची करचो कळलं. आता जय जय रघुवीर समर्थ. दुसरं श्लोक असं अहो जानरा राम विश्वास नाही तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्य दाता वृथा वाहणे देह संसार चिंता. जय जय रघुवीर समर्थ. आजकाल दिवसच असे होती की टेन्शन येऊनचे सहज कोणा काही टेन्शन येतात. आणि खरे सांगूया टेन्शन हे आवश्यक सुद्धा असतात. प्रत्येक आम्ही म्हणतात की कोप आवश्यक असता मोह आवश्यक असता. मोह लागला जगत चलणार मोहा मी तरी सृष्टीत चलता. तशी हाव म्हणलेले आवश्यक असतात. मी पण की काम करच्या करते पण कोणे पुढे घेऊनच्या लागता जाल्यार फक्त जाण दवर केल्ले हांव करता जाल्यार तो करून घेतच नाही म्हणून हांव करू शकता ही जाण आयल्यार पुरो जाल्यार करता हा नाही. तुमची करी म्हणून देवाकच सांगता तुमची कर सगळ्या म्हणून ना. आम्ही करका आम्ही करते पण घेऊन का जाल्यार करवी त्यागल जाण दवरून करका. त्यागल नाम घेत करका नामांत काम करका. तरी ते समर्थ सांगता ती अरे ज्या नरा राम विश्वास नाही तया पामरा बाधिजे सर्व काय. सगळे काळजी जगांत नाकाशील काळजी घेतात. आ टेन्शन असता मुळे कल खातीर असता एक जबाबदारी जाणीव जावका म्हणून असता. टेन्शन आम्ही ती नाद निर्माण जाता. तुम्ही तंबर पळयात कोणे गायन शिकले असल्या तानपुरा त्या तार मिळून का लागतात ती तालटाची खुंटी अशी पिरगळ का लागतात थोडे टाईट कर का लागतात असे आवाज येतात. तशी उपयोग ना पण समोरची साप सा सूर असते तर त्या तिची टेन्शन जावका. पण अति जाल्याखल जाता तार ठण्ण करून थुंटून होतात कडे बेसूरच बेसूर तर तानपूर लागनाची. तशी आमगेले अति टेन्शन जाता कल खातीर ते बाद जाता म्हणजे ताजो त्रास जाता. बरे कार्य जायना तर त्रास जाता. खंय परीक्षे वतने टेन्शन असता जाल्यार म्हळ्यार मात्र ते चेडू अभ्यास करता. परीक्षेचे हे मूड आयलो म्हणतात तर बैसून अभ्यास करता न्ही जाल्यार अति टेन्शन करून रात्री न्हीदय पडना कडे परीक्षेन ब्लँक जाता. तशी टेन्शन उपयोग ना. कल्ल्याक सगळं तुम्ही करचे करता अभ्यास करता प्रयत्न करता साधन करता जाल्यार रामाचेर विश्वास दवरता. तो मगल पॅरंट अस तो हांगा बसला की पण ती काणी हांव सांगले की जेन्ना हाका ते चेडू एकलोच आजोळी वता आशिल्लो तावळी ताका आजी नवीन कोणे आयिल्ले आशिल्ल्या खातीर हांव सांगता. तो दर रजेन त्या चेरडाक तागेल आजोळी करून हांव बापूय सोडून येताली. ती ऑफिसा वताली सोड न्हू परत येताली आनी परत आपोवच्या वताली. आतां ते चेडू व्हड जाले. ते चेडू म्हणटा की आम्मा पप्पा तुम्ही कले येवंका हांव एकलो वता न्ही हांव वता ते पावना पड तुमकां टेलिफोन करता. तर सगळं ते ट्रेन सुट्टना ताका सोडू आयला हांव बापूय ताका बसयले ताका खावच्या पिवच्या उदका बाटली सगळं दिलें. थंय सुद्दां कळयलें ताका घेवच्या येयात. तरी तीन सांगले पळय हात थानू बागलान थानू माती भायर काडनाका हात भायर काडनाका अश करी वेळेर खा पी सगळे सांगले जाल्यार बापूस गप्प आशिल्लो. तर सुटचे वेळारी ते बापून एक चीट तागेल्या हातान दिली घडी केली हेगे म्हणून
आणि तुका खिशान दवरी हं. बट व्हेनेवर यू फील लाईक क्राईंग जस्ट रीड दिस चांगले वाची हं चांगले तर ते वत्त ना कल जालें की सुमार वेळ मजेंत घालेल ताणें सगळं सृष्टी सौंदर्य दिसता गाडी पास वतस वार येतस आराम बसलो पण देर ताका लोनली ती अप्रोच आपण ताणें ना ती बाकी सगळं चेड वाशिली पण ती तांतांच आपसांत खेळटाली भावंड आशिल्ली आणि हो एकटो पड हागल कोणाला गुर्तू ना ताका ऑकवर्ड दिसचे लागले आणि तांगेल आवज बापूय सुतांनी हें केलें हाणें डब्ब खालो खावया पण ताका रडणें येवचे लागले तार बापसू गेले ताका उडा जालो ताणें म्हाका चीट दिलेली तुका रडणें येवचे लागले हें पळय म्हण चीट खिशांत तशी काण वाचले तांतकल बरयल्लें I am traveling with you. Don't worry. I am in the rear compartment right now in this same train. काय वाचले भितर तागल भय गेले तशी आमगेल परमेश्वर भितर बसून सहा अहम अहम सहा श्वासोच्छ्वासाक एक लय असो एक शब्द असो तो म्हणटा हांवच तोच हांव चेडा म्हणल्या पळय हांव हांगा बसला त्या बाप सुपडी रेअर कंपार्टमेंटान बशिल्ल्या गाडी राबिल शिवाय हाल्या येवच्या जायना सूक्ष्म रूपाने जाल्यार सूक्ष्म रूपान तो आयलो ताका धैर्य दिली की आज म्हळेल एक विश्वास ताणीत कल जाता राम विश्वास तशी विश्वास रामाचेर दवरल्यार सगळें बरें जाता एक मुख्य म्हळ्यार निर्भय जाता मनुष्य ना जाल्यार तया पामरा बाधीचे सर्व काही नाल्यार कल नमुन्या टेन्शन कोण घेता ती तुमकां सांगता हांगा आसा पळय टेन्शनाचे आता काळान तू आमी म्हणटार जाली आमगेल कशी परिस्थिती चेडवो अमेरिके वचून रावले थोडे जाणां कोणाक येवच्या वेळ ना टेन्शन टेन्शन सोडना हें टेन्शन घेट जगाय बसल्या मान्य हें टेन्शन त्याने ती कल जाता मान्य दूख जाता स्पॉन्डिलोसिस जाता न्हीद पडना म्हाताऱ्यांगेल टेन्शन चेडवांगेल टेन्शन तर म्हाताऱ्यांक मात्र टेन्शन ना अमेरिकेंत आशिल्ल्या तरण्यांक इंडियाच टेन्शन इंडियांतल्या म्हाताऱ्यांक अमेरिकेच्या हॅरिकेना टेन्शन आता हॅरिकेन हांगा येवच्या लागल्या म्हणा जनरेशन गॅप यू नो आता कोरोना टेन्शन तुमकां वॅक्सिनेशन मेळ्ळें म्हळ्यार तें एक टेन्शन बरें कोण कोणा लग्न जायना लग्न जायनी जाल्यार जायनी म्हूण टेन्शन लग्न जाल्लेल्यांक अयो देवा खंय येवन पडली रे रामा म्हळ्यार टेन्शन घार बशिल्ल्यांक भायरची टेन्शन आमी घारा बसल्या ती भायल मग चेडवां ऑफिसा वचुले तांगेल कल जाल वया येवन पावली की ना भायर वतल्यांक घरची टेन्शन घरान चेडवां चोवन वचुले ती काम करतल्यांक कामाची टेन्शन जात की ना पूर्ण म्हणून आम्ही VRS घेतल्यार पेन्शनाची टेन्शन येता वेळेर मेळत की ना बा हल्ली कलकल आयकता बँका बद्दल बरें खादाडांक येता खावची टेन्शन जाल्यार गरीबांक सोडना न्हू जेवची टेन्शन रात्रीक येता न्हीद पडना म्हळें टेन्शन आणि सकाळ उठायल की येता न्हीद हुरूनाच म्हळें टेन्शन एकूण कल्लें टेन्शन कोण घेतल्यांक सगळ्यांची टेन्शन आणि घेनातिल्यांक मेळटा आनंदा पेन्शन ताजे एक आयडी असत जय जय रघुवीर समर्थ रात्री न्हिदतना हांव कल आयडी करती सांगता तुमकां प्रॅक्टिकल दिसल्या करात श्रीरामा हांव मग सगळे हे अशी एट अ गिवन पॉइंट ऑफ टाइम कल्लेपणी टेन्शन कल्लेपणी प्रॉब्लेम आसतलेच ते हांव फाय सोडयता जाल्यार आज हे सगळे तुगेल चरणार दवरता म्हाका मस्त न्हीद आयल्या तेन्ना म्हाका न्हिदोवचें नाल तरी तूं कांय न्हिदनाची तेन्ना ती प्लीज हांव तरी न्हिदता आणि आनंदाने न्हिदता आणि तुवें मत सांगातीची यो आणि नामस्मरण करता न्हिदत हांव तेन्ना तूं मगल हृदयांताचं हे एक आश्वासन म्हाका अशें सांगून न्हिदोवचें सकाळी उठेल की ते परत आमगेले स्वामीने प्रारब्ध म्हणून आमगेले शंकराश्रम द्वितीय ते दंडाचेर ताप दवरताले आणि अनुष्ठान जायना पडे तांगेले ते कांबळी परत घेवन आंगार घाण घेतली की शाल ते परत कुडकुडच्या लागताले म्हळ्यार तांकां मलेरियाचे अशी त्रास तर एकल्याक विचारना पडता की तें प्रारब्ध जाल्यार मग साधन येता आपण मठाधिपती असो आपण समज साधन करता म्हळ्यार मात्र आपण दुसऱ्यांक मार्गदर्शन करू शकता आणि त्यामुळे काम असो काम तू व्यत्यय येऊ नये म्हळ खातीर आपण तो ताप तांचो दवरता जाल्यार मगल प्रारब्ध म्हाका भोगता तशी सकाळ उठयना पडे श्रीरामाक हांव सांगता रामा
थँक्स तुका, तू मग प्रॉब्लेम सांभाळले. परत दी हांव घेता, हांव भोगच्या तयार आसा. आणि आनंदान भोगता. आणि कल्या म्हळ्यार मग म्हाका कश्टान तू शिकच्या मेळटा. म्हाका गोतच देवा, तू हे प्रॉब्लेम म्हजे खातीर मुद्दाम घाल्या ती, कठीणात कठीण प्रॉब्लेम घाल्या ती. अशी नाही की आनंद यात्रे वचून की घर आणतले संसारान प्रॉब्लेम येणार. मस्त येतात, मस्त मस्त कितने पापड बेलने पडते, मस्त नमुन्याचे विविध प्रॉब्लेम्स आहेत. आणि हे आयुष्य प्रॉब्लेम अशी की तांत ऑप्शनल म्हणून असनात क्वेश्चन. सगळे क्वेश्चन सोडवूंक लागतात. एकही जर सोडय नासतना मी मरून गेली तर एक वरलेले प्रश्न सोडोवच्या परत जन्म येवचेला. आणि आम्ही शिरकत हाती जन्म मरणाच्या. त्या खातीर मुख्य म्हळ्यार रामाचेर विश्वास. जो कोणी दवरना, समर्थ सांगतात तया पामरा बाधिजे सर्व काही. सान्न गोष्टी सुद्धा कलमीत बांधता ती. आता मी म्हणतात करोना कोणा लागता, इम्युनिटी कमी जाता तांकां लागता, बरोबर. तशी आमगेल मनाची इम्युनिटी कमी जाता. त्यामुळे राम नाम घेनातील न्ही ती, कोणाचेर विश्वासू ना. सगळ्यात राम भरला ना, प्रत्येक एकल्यान गेल्यार आमकां भंय दिसता. तांच्यात हो दुर्गुण आसा, तांच्यात तो दुर्गुण. प्रत्येकाक दुर्गुण दिसता ती. त्यांनी ती तांकां नांव दवरची आणि तांकां भिवचे. तांणी अशी केल्यार कशें जातलें, हांणी कशें केल्यार कशें जातलें. अरे गोतच हडड्ड लोक तांकां बॉडीगार्ड्स लागतात, कल्ले भय. आणि शेवटी ते इंदिरा गांधी तर तिका बॉडीगार्डांनीच मारली, उपयोग केलो. ताजेपेक्षा राम विश्वास दवरले बांधना कसल्यांची प्रॉब्लेम असतात जाल्यार कलाचो त्रास जायना. महाराज इत्याक म्हळ्यार महाराज असतो स्वामी कैवल्य दाता. कैवल्य दिवची ताकद ताजे आसा आणि तो दात असो, दितल असो. कारण आमी कल्ल्याक वृथा बाहणे देह संसार चिंता. एखन सावता माळ्या गेल काणी असो, सावता माळी म्हणून संत आशिल्लो. ताका शेत आणि तो केन्ना त्या शेतान कशी काम करतालो गोतस की चेरडा काही चांद दोन त्यांची संस्कार घालेले बामण बायलांनी ते चेरडा लावच बसून की हे शेत आमगेल नाही, पंढरीच विठोबा गेले. कळ्ळें. त्यांनी आम्ही फक्त तांतू आमगेल पोट्टा पुरते खावचे, बाकीचे दान दिवचे अशी. तर एक खंता ते गव मस्त गव पिकता तांगेल शेतांत. आणि तो इतकं काम करता बसता की ताका केन्नाय वार इकवच्या मेळना, वार इकवच्या मेळना. तर एक वर्ष इतकं दुष्काळ पडता की सगळे लोक ताक म्हणतात की इतकं गहू पिकला नाही तर बी दी म्हणून. तर तो पुरे वांटून घालता, पुरे आपण स्वतः खातीर सुद्धा दवरना. म्हणजे एक गावात दिल्या बाकीच गावचे लोक येतात, त्याने रामाल रूप नव्हे तांकांय दिवन सोडता. पण हल्ल्या कल्ले भरना तरी लोक हसता ती. ते शेत परत पेरच्याक सुद्धा त्याला गव्हाची बी वरना. आणि इतके दुष्ट थोडे लोक असतात समाजातून की ते हसले ताका. म्हणजे इतले कोण सुद्धा मला तुका सांगेल नव्हे अशी दान दिवनाक म्हणून मूर्ख असतो. तुका कल्ले कळना व्यवहारू. आता खा, आम्ही वितात घ्या म्हणून त्या कडू भोपळे असत नाही, कडू भोपळे म्हणून जात ते फायदा बरं आणि करच्याक उपयोग जातो. कल्ले हा उपयोग जाता ताजो, पण त्या कडू खामच्या जायना, ती भाजी करू जायना त्याची. तसं त्या कडू भोपळे ताजी बिय दिता. तर तो म्हणता असो आणि तू बायले म्हणटश कश तू पुऱ्या दिवन सोडले. त्यावेळी तो कल म्हणता आम्ही एक बी पेरल्यारी आमकां कितले मेळता. होय की नाही. देव आमकां कितले दिता. एक बीज झाडांत थांबून कितले बीज, एका बीजा पोटी तरु कोटी जन्म घेती सुमने फळे. कोटी जन्म घेती सुमने फळे. तशी तुकारामान म्हणवारी एक बीजांत कोटी फळ निर्माण जातात ती. कल्ल्या काळजी करची किती दिता ती. तागल धन आहे लोकांक वांटची नाकवाय दिल्या आपण ऑडना दिल्या. तरी आता ते बी पेरता कडू भोपळ्याचे आणि भराभर वाढतात. ते इतले हडड्ड भोपळे लागतात ताका बाल्लीक. ते जमिनीचेर सगळे पसरलेले. ते पीक ना पडे सगळे जण हसतात. यात वरस बरी कडू भोपळेच खाया ती भाजी करून म्हणून ते दुष्ट लोक ताका हसतात. तर कशी जावं पळय म्हणे घेऊन येता भाजी करूया. घरान कले अन्न नाशिले, कडू जाल्यार कडू कले पण पोटां वचो. देवा तू दिलेलं नाही, तुगेल प्रसाद म्हणून हांव घेवन वता. असं देवा मुखार दोन प्रसाद म्हणून करतात ते कापतात. आपल्यारी एक भोपळ्यांत थांबून बियां बदलाक गहू बाहेर पडता. म्हणे हे मिरेकल. मिरेकल म्हणे अशी जायना. ही देवा गेली
द्यावा वृथा वाहणे देह संसार चिंता, हा देहाची चिंता संसारा चिंता हा कल्ल्या करची. हा रामाचेर फक्त विश्वास दवरून रामागल शेती की तागल प्रॉपर्टीस म्हणून सगळे लोक रामागलेच अवतार म्हणून तांकां दिल्ले. तर तांणे म्हाका कितले पुरयल पळय बायले कशी हेंगत बायलेकन चरणाक की इतले प्रत्येक भोपळ्यांत एक राशी गव म्हणे कितले दिल्ले ताजे 10 पटीन गवताक मेळटा. जय जय रघुवीर समर्थ. तशी आम्ही नुसतेपणी देवाल नाव घेनातील मी ती भयभीत जातात आणि आम टेन्शन बाध करता. त्यापेक्षा देवाल नाम घेऊया कल्या म्हणाली तो आमला स्वामी कैवल्य दितलस. नुसते संसार चिंत म्हणून ते झाले आणि तो म्हणता संसार चिंत मल्ल्या दियात आणि तुम्ही येऊन मग येऊन मेळात रे म्हणता मग येऊन मेळात. तुम्ही मग मिळू तिथलं आतुर नाती पळ्या त्यापेक्षा किती जास्त आपण तुमचं मिळू आतुर असत. तुम्ही एक पाऊल मुखार येते आपण 10 पाऊल येता. तरी रामदास माऊली गमाय माझी रामदास माऊली गाय वत्सा लागी धेनु जैसे करी करुणा सावली गमाय माझी रामदास माऊली. जय जय रघुवीर समर्थ. तरी असे हे मनाचे श्लोक घेऊन का लागतात ती इत्या म्हणारी आणि कल करता कल कर नाही भक्ती मार्ग मला कल नाही हे हा जो फुटपाथ होता मी घालून दिला. आणि समर्थ हांची वरीची ज्ञानेश्वर माऊली वरी पहिले प्रेम पाझरे काही आणि मागा येते शब्द शब्द मागचीच्या येतात. पहिले तांगल करुणा आणि प्रेमाची चादर घालतात ते आम्हाला पायामुळे पाया कले तो पुणे आणि कंडेर सांगतात ये याती हा वाटते नाही याती अशी दोरी घेऊन आम्हाला पदयात्रेत राबताल नाही काही एस्ट्रे वचू नये म्हणून. तशी समर्थांनी हातपातम घाण दिला आणि हे मनाचे श्लोक त्या खातीर आमच्या खातीर बरयले. ताचा मी फायदो घेऊया. आता दासबोधाचे गेलपंता गुरु लक्षण म्हणून घेतले आणि तस तरी गुरु लक्षणांतून गुरु आणि शिष्य आता थंय सुमार समाज झाले 5 समाज झाले 5 दशक चालत होत. पहिल्यान तू स्तवनाच म्हणून गेला दुसऱ्यान तू मूर्खपण म्हणा कल्ले त्या सगळं सांगाय कशी आचू नये. तिसऱ्यान संसारात दुःख कलेच हे सांग. चौथे दशकांतून त्या दुःखांतून बाहेर पडच्या मार्ग कल्लं तरी नवविधा भक्तीच मार्ग. आवडतानी सांगले नवविधा भक्ती कोण कोरची कल्ले मिळवचे तरी आम्ही स्वतःच मिळवचे. आम्ही स्वतः मिळवच्या अपॉइंटमेंट घेऊ का म्हणून जाल्यार आम्ही जी ते गॅस सिलिंडरात सील कोण दवरल्याने ते ऑन करता तशी आम्हीच आमल्याला आत्म्याक मोकळे करता भायरेंच्या पाप सगळ्यांना देह तो चालिता हे चालिता जाल्यार आम्ही इतले निष्ठूर आणि आम्ही इतले हे कृतज्ञ सती की ताल्ल्या पळोवचे आमकां वेळ ना हे बरोबर नाही. त्यांनी ती ते करता तरी त्यांच्या खातीर ते करता दिसता म्हणा खातीर नवविधा भक्ती आम्ही पुरे डिस्कस केली. श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. गोपाल कृष्ण महाराज की जय. हे 9 भक्ती छंतू मध्येचे 7 असत नाही ते मध्येच असत जाल्यार पहिली भक्ती आणि शेवटची भक्ती हांका पर्याय ना. इत्या म्हळ्यार कोणाला थंय तुम्ही ऐकल शिवाय तुमकां कळना. श्रवण भक्ती पहिली जाय ती श्रवण भक्ती कशी जाई ऐकूनच्या म्हणून वतात नाही ती कशी वता ती खरी श्रवण भक्ती जाई म्हळ्यार मात्र आकलन जाता. नाल्यार नवीन ऐकतल पळय आनी कोण आयले ती कोण ह्या भक्ती मार्गाची आवडच नाही तीच खरे हजान ऐकतात. नाल्यार पयली पण तयल्यारी आनी कोण आयल्या किती लोक असत ती कल्ले कडे लक्ष जाता काढना ते सहज असत जाल्यार मुखार सुधारता. कुतूहल एक फंत पुरो नेक्स्ट टाइम जोर उलयतलो आणि हांव आयकतलो दोघ जण आज स्वाम्याल थंयसर आयकतना आशीर्वचन दितात सगळं हॉल भरलेलं असतं जाल्यार मस्त जणांक लक्ष असना
ती कल म्हणून गोत ना जाल्यार आमी जर तांतल्यागीच आयकले म्हाका कळना कोण येता कोण वता आम्ही जर आयकल्यार आमगेल प्रॉब्लेम सगळे सोल्युशन तांगेल आशीर्वचनांतल्यान येतात तितले बाकी म्हाका कळटा आणि म्हाका कळना हे म्हाका कळटा श्रवण भक्तींतल्यान ते महत्वाचे आसत आमगे स्लेट क्लीन करता न्ही एकल्याक हे तबलो शिकूक घालपी किंवा गायन शिकूक क्लास जॉईन केले बाकीच्यांक ती 100 रुपये फी घेताली टीचर आणि हांव पयले शिकिल्लें आसा म्हणून तुका 200 रुपये अयो बाकीच्यांक 100 घेता म्हाका मात 200 कल्याक कळ्ळें म्हळ्यार तुगेल त्या गायना बद्दल चुकीचें जें जाल्लेलें आसा पळय तें स्लेट पयलीं म्हाका क्लीन करपा लागतली कडेन नवीन शिकचें त्या खातीर आपणाक एक्स्ट्रा त्रास घेवपा लागता म्हळे खातीर 200 डबल फी तशी गुरूंक त्रास जाता शिष्या स्लेट क्लीन करची म्हळ्यार गुरू भयंकर त्रास जाता त्यापेक्षा अगदी निरागस रॉ शिष्य असल्यार बरो की तो एकदम सरेंडर जाता तर हे श्रवण भक्ती म्हळ्यार म्हाका कळना तें म्हाका कळपा आणि अक्षरशः हाज्याने तर तें कळना पडे समज मनान आयकूचें म्हळ्यार नुस्तें कान्नान न्ही कान करी गा सर्वांग आयकले त्या प्रमाणे आकलन जालें ताजें चिंतन मनन केलें म्हळ्यार ताजे मगल मती कशें कळटा तें पण ताजें आचरण करूं पळयलें आचरण करूं पळयल्यार केन्ना जमता केन्ना जमना जाल्यार जमना जाल्यार हाडना तर ते वचून दुसरे दिवस त्या सांगिल्ल्याक विचारता तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदीक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानिनः तत्वदर्शिनः ज्ञानी लोक हे तत्वदर्शन असतात करून दितले असतात आत्मज्ञान करून दितले असतात खरे गुरु गेलपंत आम्ही गुरु लक्षण पळयली कशी असती म्हणून होय की नाही तर ते आचरण आणि तशी त्या प्रमाणे आमगेले कल चुकले म्हणून कळना पडे आम्ही प्रश्न विचारतल्यांक सुद्धा कलेपणी हे असता म्हणजे तुम्ही कलेपणी स्टडी केले मात्र तुमच्या मनात प्रश्न येतात 2 लोकांक केन्नाय प्रश्न विचारचे असना इत्याक की तांक आयदर सगळे कळलेलं असता नाल्यार त्या मार्गाक वचलेले आसा कल्ले कळलेले असना अभ्यास केलेले आसा पुस्तक पळयल्ले असना तशें हांगा पुस्तक ना आयकलेलींची रवंथ केल्यारी चिंतन मनन केल्यारी तांचो एक नमन्या गोडी निर्माण जाता तांचो ध्यास ध्यास आम्ही खंय भायर सरले ती आनंद यात्रा म्हणून आमगे ध्येय केले आत्मज्ञान कोण दिवचे आत्मज्ञान केले फुकट जायना कितले पापड लाटका लागतात ताचे खातीर तरी हांतुतांनी सांगल्या त्यांचे आत्मज्ञान प्राप्त जावच्याक समर्थ म्हणटा ती की इतले म्हळ्यार खरोखरच मनुष्य हुशार प्राणी असत देवाने सगळ्यांत हुशार तोच असत होय की नाही तर सगळे प्रकारचे ज्ञान मिळून सामर्थ्य ताल्ले आस मनुष्याले तरी ह्या मनुष्याक आत्मज्ञान कल्ल्या जायना बा होय की नाही कल्ल्या जायना म्हळ्यार त्या आत्मज्ञान जावच्याक एक नमुने ऍप्टिट्यूड लागता म्हळ्यार इच्छे लागता एक क्षमता लागता क्षमताय लागता कोणाक हांव जर दिता आणि हांव म्हळ्यार हांव डॉक्टर जाता म्हळ्यार साध्य ना तशी क्षमता लागता सामर्थ्य लागता शक्ती लागता आणि ती प्रत्येक अंतर्यामांत आसताची जाल्यार ताजो विकास कोणी करना श्रवण भक्ती घडच्याक सुद्दां पूर्व सुकृत लागता ना जाल्यार कितकी जाण हांव पळयले ती येता ती जाल्यार म्हळ्यार मठांत तूं हांगा थंय भायर ड्युटी आनी घेवन खंय फिरत रावता स्वाम्यांगेर आशीर्वचन थंय चल्लेलें आसता कारल येता ती कितले गमटे फोट आसा ती म्हण पळयता ती अशें शिकून पांय पडटा ती वता सुमार जाण भक्तीने एक नमुने नम्र जावन अशी विनम्र जावन लीन जायना तावळी तांगेल असली जे शक्ती आसा ती अंतर्यामांत आशिल्ली तांकां विकास करपा न्हय ताजी ओढ लागना कमीत कमी जाता आणि नित्या व्यवहारांत तरी सगळं दृश्याच बाजार चल्ला पैसे दिले की सगळं मेळटा इझी मनी थंय सुद्दां सगळे विद्यार्थ्यांक मनी पैसे दिवन सुद्दां सगळे प्रकार ज्ञान जातले ऍडमिशन मेळना ती सगळे कडे भ्रष्टाचार चलना आणि ताजे खातीर ते कले मेळना तर प्रत्येक ज्ञानशाखेत मेळ्ळे तर आमकां जायशील फॅकल्टी मेळना मस्तपंता होय की नाही तशी आत्मज्ञान तमे अंतिम ज्ञान हांव कोण हाजे ज्ञान होय की नाही तर तें जावच्याक प्राप्त जावच्याक थोडेपणी गुण आसपा लागतात न्हय
तर तांतू मुंडक उपनिषद म्हणून तांतू 3 मंत्र अगदी स्पष्ट सांगले ते. पहिलं मंत्र तांत शेस न अयम आत्मा प्रवचनेन लभ्य न मेधया न बहुना श्रुतेन. म्हळ्यार हो आत्मा तुमगेलोच भितर असेल तर के नुसते प्रवचन ऐकून तुमकां ताजो अनुभव येवचा साध्य ना. तुम्ही भोव बुधवनपण आमगेल वापर बुद्धीने ताका आकलन करूंक जायना. मेधया म्हळ्यार बुद्धी, कळ्ळें. आणि मस्त बहुश्रुतच मस्त पुस्तक वाचली. ह्या पुस्तकाक गुगल आमकां मेळना. ऑपरेशन केल्यार हार्ट खंय दिसना, तशी तो आत्मा आमकां कितले चिरफाड केले तर आत्मा दिसना. एकल्याने तो हे आशिल्लो पोस्टमार्टम करतलो डॉक्टर खंय, कळ्ळें. आणि तो एक संतांगेल कीर्तनकारागेल फ्रेंड, अगदी जानी दोस्त. तर तान ताका विचारलें खंय की कळ्ळें आतां थंय कितले बॉडीज तुवें हे केल्यो तयार केल्यो म्हण. तर तो म्हणाल की 20,000 सुमार बॉडीज आतां थंय आपणें पोस्टमार्टम केले. आणि बॉडीज खंयचोय एक पार्ट अशी ना की आपण तो कापनी. ते कर्र करून ताणें कापतात खंय. आणि खंयचे सगळे पार्ट म्हळ्यार तांगेले केस कशे पोलीस केस त्या प्रमाणे तो पार्ट पण आमकां पळोवंक लागता की कल्ल्यास की कल्ल्या म्हणून. आणि त्या प्रमाणे रिपोर्ट दिवंक लागता. ते सगळें केल्लें. पण ते संतान एकूण विचारलें की कल बाबा तूं इतलें केल्लें तुका हांव खंय दिसलें. हांव म्हळ्यार मी म्हणटात न्ही अहम भाव. अहम म्हळ्यार तुका दिसलें तातूं इतले बॉडीचें छेदन केलें. त्यावेळी तोवय संतांगेल संस्कार जालेलोच न्ही. तो म्हणटा खंय की मी भायर पडता तेन्नाची बॉडी नंतरचीच बॉडी आमी कापतात न्हय. त्यांनी तो मी दिसनी म्हणून. म्हळ्यार तो चैतन्यच न्ही ते भायर पण वचना पळय आमगेल नश्वर देहाची कल जाता, अशी चिरपाड जाता, होय की न्ही. तर ते कल लागता की बहुश्रुतेन मस्त पुस्तक वाचून कळना, कळले ना. कडे दुसरं मंत्र कलो न अयम आत्मा बलहीनेन लभ्य. बावळट लोकांक आत्मज्ञान जायना. तुम्ही म्हणा अयो ती वे देव करता बाबरी भोळसट असत. नो, हुशारी लागता तांतू, कितली कल लागता, एक नम्या चिकाटी लागता. तुम PhD करच्यान जितली चिकाटी लागना तितली आत्मज्ञाना खातीर चिकाटीने नेमान प्रयत्न करता लागता. आणि आत्मज्ञाना साधन करच्याक दृढ भाव लागता, चिकाटी लागता, निश्चयाचे बल लागता. काळकेलवर जाता, कल्ले मेळना आमकां. ना अरत्र ना परत्र जातकी कशी म्हण दिसता. संवसारय इतले प्रॉब्लेम आसा ती मजमी जायना. सगळें म्हणटात तुका व्यवहार चलना, कळना, तुका संसार करू कळना, अशी सगळें. आणि त्यांनी ती कल्ले प्राप्त जायना की कल्ले. तिसरं मंत्र कल्ले सर तर मी कल्याण मेळतले आत्मज्ञान कशी जातले म्हणून विचारले शिष्याने. त्यावेळी तांणी सांगले उपनिषदान सांगले सत्येन लभ्य तपसा हेश आत्मा सम्यक ज्ञानेन ब्रह्मचर्येण नित्यम. आता ब्रह्मचर्य म्हळ्यार लग्न कोण घेण्याचं ब्रह्मचर्य नाही, तरी ब्रह्म तत्वाचे आचरण जो करता नित्य ब्रह्मचर्य. ब्रह्म असते नित्यच, ताचे आचरण जो करता तो ब्रह्मचर्य करता. आणि गुरुंग गेले सांगाती राबून तोकल करता, सत्याने तपाचरण करता, तपस करता, निरंतर साधन करता. निरंतर त्यांना एक नमन्या ध्यासांत मुखार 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 वता. नाहीतर आम्ही मुखारीच होतात पण आम्ही चुकीच दिशेन वत असतात. एखादा दुबई वचलेली चेडू सान आशिल्ली मगल नाती, तरी मगल चलली आणि जावं आई ती खंयची एकडे उबरली आणि हांव तांकां डिस्टर्ब केल्या करचें म्हणटा चेडा घेवन फिर वचून. तिका नवीन पाय आयिल्लो 2.5 वर्साची आशिल्ली. तुरतूर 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 म्हाका तिची मागशी धांवच्या जाय. ती वचुली खंय म्हण आणि वारो आशिल्लो. वाऱ्याक कोण सांग ती मुखार मुखार मस्त दूर आयला मी ती राबील कडच्यान आणि म्हाका खंयचे रस्ते वचना. तिका हांव कल केलें धांवता वचून कशी पुणी आणि तिका धरलें आणि उपराटी केली. सांज चेडू न्ही तिका कळना. ती परत धांवच्या लागली. ती करेक्ट दिशेन धांवच्या लागली आणि आम्ही थंय वचून पावली. तशी आमगेल गती जाता. गुरु आमगेल दिश बदलतात, संक्रमण करतात आमगेल मनाचे. आम्ही जे संसारात गुंतल्या ती तातूंत ताण हाड उद्बार न्हू ते उपराटी दिशेक वळयतात. म्हणून आपण आम्ही थंय सुद्धा तुरतूर तुरतूर धावतात. म्हणजे धावची सवय लागली आमकां.
सवय लागल्या. आणि त्यावेळा निरंतर सांगतात पळ्या हांग सुखच यो यो म्हणून. तरी मनुष्यांचे अतिंद्रिय वस्तूचे ज्ञान पोरंगींचे ज्ञान कल असतात जाल्यार ती सुप्त असतात. आता आमकां मस्तक आमकां कान आयकता सगळी समज दोळ्याक दिसता जाल्यार एक ठरावीक वय जायना चष्मा घालून शिवाय दिसना पुस्तकांतले वाचचे म्हळ्यार. तशी आकाशांत तारे दिसता ती सूर्य दिसता ती मोड आयल्या दिसना बरोबर. जाल्यार कोणाक दिसता की एखाद हाका म्हळ्यार जे खगोल ज्योतिष शास्त्रज्ञ असतात ते पॉवरफुल त्यांचे दुर्बीण असतात. त्या दुर्बिण्यांतल्यान पळयल्यार कलकल दिसता. त्या खगोलशास्त्राने सूर्यागल आवाज नोट केला तांणी ओंकार कशी गेल पण ते सांगितले ओंकार कशी येता आणि तो नाद अंतर्नाद कशी असता म्हणून ते सांगितले. तर त्या दुर्बिणींतल्यान पळयल्यार आमकां आकाशांतले तारे मात्र नाही आणि गुरुची सुद्दां चंद्र दिसता ती सगळे कले दिसता विलक्षण स्वच्छपणान दिसता. आणि हे दिसता हे खरेच दिसता. हे कले कोणे थाप मारले नाही लोकांनी पळयलेच विज्ञानान सिद्ध झालेलंच. जाल्यार आमगेल कलेच सिद्ध जाल्याशिवाय आम्ही मानना ती. आणि कोणाचेर तरी मानून विश्वास दवरले शिवाय आमकां कोणे दाखोवच करनी. जाय जाल्यार यो म्हणटात जाल्यार संत आम्ही हांचेर विश्वास दवरतात तांचेर विश्वास दवरतात ती बरोबर. तशी तांणी सांगलें की एक त्यांची वारकरी मनुष्य पाप हांगा वचू भायर सरलेलो थंय वाटेर ताका एक हाने कोण ते इंटरव्यू घेतल्यान गांठले आणि तांकां विचारले की पहिले आजोबा तुम्ही दरवर्षी येता विठ्ठलाचं दर्शन झालं का. नाही रे बाबा किती गर्दी आहे ना पाया पडतो आणि जातो पण विठ्ठलाच्या मूर्तीच्या पाया पडलं की बरं वाटतं बरं का. पण त्याच्यात विठ्ठल तुमच्याकडे बोलला का म्हणून कळलंय. तर नाही पण तो जिवंत आहे एवढं कळलं. आणि मी घरी जातो. बरी घरी गेल्यावर काय करता तुम्ही. आमची शेतीवाडी आहे सगळं तसं खाऊन पिऊन सुखी आहोत आम्ही. गरीबीत का होईना 4 घास खाऊन सुखी आहोत. आणि माळ घेतलेली आहे देवाचं नाम जपत असतो इकडे येतो दरवर्षी. त्यांनी विचारलं दरवर्षी काय येता तुम्हाला विठ्ठलाचं दर्शन नाही होत तर 60 वर्षापासून तुम्ही इथे येताय म्हणताय कशासाठी येता कशाच्या विश्वासाने येता. तर त्यांनी सांगितलं काय बाबा तुला काय सांगू आमच्या गावात ना मी तुला प्रश्न मीच गावात प्रत्येक घरामध्ये एक कुत्रा ठेवलेला आहे. की कोणी शेताची राखण वगैरे करायसाठी आणि आम्ही त्या शेतावरच्या घरात पीक उगवलं की तिथे आम्ही झोपतोय कुत्रा ठेवलेले. बाजूच्या इथे पण कुत्रा आहे तिकडे असे 10-12 कुत्रे आहेत. तर एकदा काय झालं आमच्या घरी चोर आला. चोर आल्याबरोबर कुत्रा भाव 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 मोठ्याने ओरडायला लागला. त्याने ओरडल्याबरोबर तो चोर पळून गेला. पण बाकीचे कुत्रे एका स्वरात ओरडायला लागले. सगळी माणसं जागी झाली. कुणाला चोर दिसला नाही. दिसला कुणाला त्या कुत्र्याला. कुत्र्यावर आपण विश्वास ठेवतो तर मग जी संत मंडळी जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊन आली आणि त्यांनी सांगितलं बाबा रे इथेच पांडुरंग तत्व आहे इथे या वारकरी होऊन तर आपण का बरं येऊ नये कधीतरी होईल दर्शन. हा विश्वास दवर का संतांचे त्यामुळे मात्र आत्मज्ञाना वाटेऱ्यांनी वतात मला अर्ध वाटेण्याची आम्ही सातत्य नाम गेलं परत फिरच्या शकतात. तशी तर गुरु आमक कल दिता ती सद्गुरूचे सगळे लक्षण आम्ही सांगले बरोबर. सद्गुरूंची कोणची लक्षण चांगली ज्ञान वैराग्य भजन स्वधर्म कर्म आणि साधन कथा निरूपण श्रवण मनन नीती न्याय मर्यादा. आणि तुला एक जरी कमी दिसलाय सद्गुरू लागे तरी त्या समन सगळे गुण असतात ती. आणि शेवटी शिवाय कळलंच का तरी याहीवरी कृपाळूपण हे सद्गुरूचे लक्षण जाणीजे होती. तशी तो सद्गुरू मेळलो पण सत्शिष्यता जाणता नव्हे त्या शिष्यागल लक्षण कल्ली ते हांग सांगली. त्यांनी सुमार शिष्यागल लक्षण सांगली तर गुरु कल करता ती त्या सत्शिष्याक न जर डेव्हलप करून दितात म्हळ्यार जशी दुर्बीण इंथान आमकां सगळं दिसतं न्ही तशी तांणी दिले नजरेन आम्ही जर सगळे चराचराला पळयल्यार तांतू भरले देव आमकां दिसचा लागता. आम्ही भितर मेडिटेशन कशी करचे आहे ते शिकयतात पण आमगेर भितरी तो देव असं हे आमकां दिसचा लागता बरोबर. आणि
तांत सुद्धा गुरु सुद्धा तीन नमुन्याचे असतात. थोडे लोक नाम दितात आणि तांगेल आनंदान ती रखतात. नाम दितात शिष्यान आग्रह केला म्हणून नाम दितात, पण तू घेता की ना हे पळयनात. दुसरे कल करतात प्रत्येक पंत की अरे नाम घेत मरे साधन करत नव्हे म्हणून उडास करतात. तिसरे नमुन्याच गुरु खरे सद्गुरु ते आमगल माथ्यार बैसून कोरून घेतात, फायर करतात, गौज घालतात, कोरून घेतात. करना म्हणा कल्ले कशी आमगल स्वामी सांगतात तुम्ही नाम घेण्यात म्हणा कल्ले भिक्षी जप करपाची. तुम्ही न्हायना संगतात त्या ऑफिसाक तशी चल ना न्हाल्लेल वारीचे मना स्नान असं हे करपाची तशी. त्यावेळी आता शिष्यांगे लक्षण कशी म्हणून आता मी हांग पळया. आता तुमका एक सांगतो मंडळी, गुरु आणि शिष्यने ही जोडगोळी जोडगोळी म्हळ्यार सौभाग्यवती म्हळ की कोण नजरे मुखार येता. सौभाग्यवती म्हळ की एक बाई म्हण सवाशिणी आणि तिगल ब्राह्मण ही दोन नजरे मुखार येतात. बरोबर एकलीच या ना तिगल त्या टिकली ही नुसते टिकली ना ताका कले तरी एक महत्वाचं ही सवाशिण असं म्हणेल तिगल ब्राह्मण म्हणून ती सौभाग्यवती. तशी गुरु कोणाक मेळत नाही तो किंवा ती सगळेजण सौभाग्यवान असतात. सौभाग्यवान सौभाग्य तांगल सौभाग्य की सद्गुरु मेळले. तरी तशी भक्त आणि भक्त म्हण की देव आणि भक्त हे दोग जण असतात. देव पण एकलो राबू शकता पण भक्त देवाशिवाय असेल. तो जेन देवात एक जाता तो भक्त जाता. जाल्यार भक्त देवात एक जाल तर के स्वतःक तो भक्तच म्हणून घेता आणि देवा स्तुती करतो राबता. तशी ते असता आवसन चरडाल नाते असतं नाही तशी. तशी गुरु आणि शिष्य हे कशी तशी तसली ते नाते असत. त्याने ती दोग जणांक मेळून ते हे करका. आता तुमका हान दुसरे हांव सांगता की आमगेल्या प्रार्थनेतून आमगे डेली आम्ही प्रार्थना कल म्हणतात सभा प्रारंभ प्रार्थना तांतू कल म्हणतात ती की हे सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती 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 होय की ना हे म्हणतात नव्हे. त्यावेळी तांतकल दिल्या शांती पाठांतून या शांती पाठांतू ओम सहनावतु सह नव भुनक्तु मला दोग जण कोण गुरु आणि शिष्य त्या दोघही जणी आंगेल्या मनात असतात. आंगेल्यांतूच असतात ती तिंकल म्हणतात ती तेव्हा प्रार्थना ही सहवीर्यम आम्ही जे शूर वीर आम्ही जे कार्य करतली करवावहै आम्ही दोघ जण मेळ करचे. तेजस्विना अवधीत मस्तू मला तेजस्वीन हे वाढी लागू आमगे तेजस्वीन तशी मा विद्विषाव हे कोणागल द्वेष करची ना. ओम शांती शांती सांगाती आम्ही खाव्या सांगाती सगळ्याच उपभोग घेऊया सांगातीच आनंद घेऊया त्या परमतत्वाचं आणि एक हे हो सांगाव असताना तुला मला गुरुतत्व मला हा शिकयतलो हा ज्ञानान श्रेष्ठ असता होड असता. शिष्य तत्व मला कळले की तक्षिकची जिज्ञास असं तक्षिक उत्सुक तसं तो नम्र झाला मला कळले. आई तत्व आणि बालतत्व ही दोन्ही ती दोन्ही आमगेल्या मनात असतात आणि नित्य मनातल्या मनात ह्या दोन्ही तत्वांनी हातात हात घालून एकमेकांग सहकार्याने आमक हो आध्यात्मिक प्रवास करचो. समर्थ आमचल्याखान करून घेतात त्या ग्रंथांतून जिवंत सती ते आमकां गायडन्स दित असतात आणि आमगल मनांत बैसून त्याच आमकां गायडन्स दितात आणि आम्ही नम्र जावन तांतले विचार करून सगळ्यांनी दोघ जणांनी मेळून तांणी आमगेला हात धरला म्हणा पडे त्याप्रमाणे आम्ही प्रवास करता की नाही तशी आम्ही प्रवास करतात. तरीची आमगेल मन समृद्ध जातले आणि आमकां शाश्वत समाधान मनशांती आणि प्रसन्नता हाजो लाभ जातलो. त्यांनी आम्ही ही केन्नाय शांती पाठ म्हणून म्हणतात
तरी कल खातीर म्हणटा ती ते ह्या खातीर गुरु शिष्य हे दोन विंगड नाती तर अर्थ हांगा ते आणि दोन्ही एकमेकांक पूरक असता ती हांगा समर्थांनी भोगमठो समास बरयला. हांव तुमकां तो वाचून दाखयता. समास तिसरा शिष्य लक्षण. श्रीराम एक मिनिट. त्या म्हणतात की मागा सद्गुरूंचे लक्षण विशद केले निरूपण आता सत्शिष्याची ओळखण सावध ऐका. सद्गुरु विण सत्शिष्य तो वाया जाय निशेष का सत्शिष्ये विण विशेष सद्गुरु श्रीणे. सद्गुरु आणि सत्शिष्य सद्गुरु सुद्धा सद्गुरु असतात तशी शिष्य सुद्धा सत्शिष्य असतात. तशी एक एक सम ना जाल्यार एक फक्त त्या लॉट हात जे दिलेले बँकाचे लॉकर उघडचे दोन चावे असतात. एक मास्टर की म्हणून बँका म्हणून अधिकाऱ्याला असतात आणि दुसरी कोणाला लॉकर असताल्याक असतात. तशी आमगेल लॉकरांतू आमगेल धन असं आत्मज्ञान जावंक आत्म असं ताजे म्हाकाचे त्या आत्म्याचे ज्ञान कोण घेवचें म्हळ्यार तो सत्शिष्य कळ्ळें. तांणे तागल चावी घेवन येवंका आणि सद्गुरु सुद्धा अशीच ताका दिना सगळं उघड मास्टर की लायना सम परीक्ष घेता तावून सुलाखून काढता ताका सम्मची तावळी तो वाया जाय निशेषका सत्शिष्य विण विशेष सद्गुरु सिने. उदाहरण त्यांनी शेताचे दिल्या भोगांची उदाहरण. उत्तम भूमी शोधिली शुद्ध हो बरी सुपीक जमीन भुसभुशीची परंतु तेथे बीज पेरिले किडकाल किडकी बी पेरलेली पीक समयत्व यान तशी सद्गुरु भो बरस जाल्यार नाही हा सत्शिष्य शिष्य भो बरस तागल मन भुसभुशीची जाल्यार सद्गुरु ताका पाप तागले हे आजकाल कितले बंद गुरु सुरे जाले कोणाला की हाता वचून पडलं तान्ने कानांत कलकी मंत्र सांगले म्हणून केले आणि कल्ले ना बीजे पेरिले किडक खाता ते उगयनीची ना जाल्यार दुसरी केसांत कल जाता ता ते उत्तम बीज बरी संबंध खडकेसी पडिले. सद्गुरु असं उत्सुक असं सगळं आपणाक दिवन चडूक सर्वत्र सगळं दिवच्या तयार असतो आजची राखण असताना जाल्यार ताका बरो शिष्यची मेळना कोणाकय कले पडणीची ते कल्ले फुकट कले मेळटा म्हळ्यार न्ही आमकां ताची किंमत आसना. त्या आत्मज्ञानाची आमकां किंमत ना. इत्या म्हळ्यार फुकट आमगेर हांगा बसल्या आमकां आपयता मस्तफान आपयलें की ताची आमकां किंमत मेळना. यो यो आयकया ती म्हळ्यार कले आयकूंक काम अशें जाता. आणि पैसे चार्ज केल्यार पैसे भरल्यात न्ही वसूल करपाक ती म्हणून आमी रेग्युलर वतात पण हक्क तशें न्ही. तशें तशी तर सद्गुरु ही व्हेरी इगर दिवच्याक जाल्यार संबंध खंय पालथ्या घडावर पाणी खंय तशी फात्राळ अशी फात्रांची हे असता न्ही तांतू ते बीज बरे बीज तांतू घाल्यार ताणें उगयलें तेमीत कल जावंका. तैसा सत्शिष्य ते सत्पात्र एक पात्र बरेजी परंतु गुरु सांगे मंत्र तंत्र तेथे अरत्र ना परत्र काहीच नाही. श्रीराम अरत्र परत्र कले ना ताका धड संसारही जायना आणि परमार्थही जायना. तसं शिष्याक चुकीच गुरु हात पडले अथवा गुरु पूर्ण कृपा करी परी शिष्य अनाधिकारी शिष्य लायक ना ताका शिष्यत्व अजून येयनी ताका हे सत्शिष्याले जे लक्षण सांगली ती ताल्ले अजिबात ना ती गुरून आपयल म्हणटा येता ताका पहिले संस्कार ना ती ताका इच्छाची ना परमार्थाची असल्याक जर गुरून पूर्ण कृप करच्या पळयल्यार तो कदाचित तागल चल्ल शफा बस ताका दिसता रे आपण इतलो हे जाल्लो आपण आत्मज्ञान जाल्ले चारडाके करूंक का म्हणून पण ना हे संस्कार जावच्या सुद्धा दिसता बापू संस्कार करता ती म्हणून पण मस्त फक्त ताका सुद्धा पूर्व सुकृत लागता कळणे. तरी परी शिष्य अनाधिकारी अथवा गुरु पूर्ण कृपा करी शिष्य अनाधिकारी भाग्य पुरुषाचा भिकारी पुत्र जैसा श्रीमंत मनुष्य तो एक फन गेल्लो तान्ने मागची काळात बँक्स आणि नाशिल्ली ती खंय पुणे पूर्ण ते हंड दवरताले धनाचे आणि हक्क सांगिले थंय आसचो म्हणून
जाल्यार आल शितले ते उकरून काढून ते भोंडे काडचे आल ताजेरी बैसून हो चेडू भीक मागतके. तशी नमुन्याची परिस्थिती जाता. तैसे एका विण एक होत असे निरर्थक परलोकीचे सार्थक ते दुरावे. म्हणून सद्गुरु आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास ह्या दोन्ही जर बरे मिळले तरी कल जाता. हा त्या उभयतांचा हव्यास पुरे एक सरा. जशी आम्ही म्हणतो सहनो भुनक्तु सवीर्यम करवाव, तशी दोघ जणांग सांगातीची सहयात्रा जाता. हाता हात दोन आनंद यात्रा. आणि आनंदाने सद्गुरु बट्टा धोरणांक चलत वर्तात. तेथे न लगती सायास, शिष्या काही सायास लागना आणि सद्गुरु काही शिष्याक तयार करच्याक सायास म्हणारी कष्ट पडणार. आणि सगळ्यांगल हव्यास म्हणारी पोट भोर आनंद मेळटा, भोर भावता नुसते. आता ह्यान तुसुदे मुखार कशी जांका त्यांनी इतकं गोम टिकून सांगल्या. सुभूमी आणि उत्तम कण, भुसभुशी काळी मात्यस ती नांगरली केली. तांतू बरे हे बीज पेरले गुरुनी, भुसभुशी असं हे असं. पण उगवेना पर्जन्य विण. पावसू पडणी कल करचे अवर्षण आले, पाऊस पडणी जाल्यार कल जाता. तैसे अध्यात्म निरूपण नसता होय. पण निरूपण करून ताका ज्ञान दिवका नव्हे. हगूर हगूर श्रवण भक्ती घडोवंक ताका ते ताका कळना. तो स्वतः आत्मज्ञानी असं पण ताका सांगूक कळना जर तर तो कायम तागल हांतू ट्रान्सांत असता. निरूपण करणी तरी संत आणि गुरु हांचो हो फरक. संत आपणागल आत्मज्ञानांत असतात ती बरे असतात ते, पण केन्ना पण तांकां दिसशील त्यांचं मार्गदर्शन करतात. पण गुरूक इतली कळकळ असते ते शिष्याबद्दल की सतत फक्त तो अध्यात्म निरूपण करता. बरे तेवे केले, पावसूय पडलो, शेत उगयले, शेत पेरिले आणि उगवले. परंतु निगे विण गेले, साधने विण तैसे झाले साधक. सांगा साधक साधकाने साधन करका नव्हे. त्या करचे खातीर ताका सांगल्या ते उगयले जाल्यार निगे विण गेले म्हळ्यार साधन करनी म्हळ्यार काळजी घेनी. ते एक दिवस खंयची कोण कोण येता ती वायट विचार येता ती नाका जालेले. तशी पक्षी पक्षी म्हणाकले आम्ही दिवा स्वप्न पळयता बसता ती कल्पले आणि उगीच वेळ घालयतात फालतू विचार करच्यान आणि नामस्मरण करना ती सांगेल साधन करना ती. हे पक्षी येऊन जशी हाजेरी टोळ धाड येत म्हणतात नाही तशी त्या सुद्धा येतात ती. तर त्यात जे अगेन्स्ट आम्ही कल करता त्या साधकान अत्यंत जागरूक असतात. साधक जाल्लो की बाधक विचार करचे ना. साधक कशी जालतो तो पहिले बद्ध शिला होत असत. आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वाढला थोर झाला, केला केला व्यापही सर्व केला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. असले मनुष्याक संसाराची इतकी दुःख येईल की कसले केल तर ते यश येणार. म्हणना पडता पटच्या लागले की आपणाला काहीतरी चुकता आणि तो ही ऍडमिटेड काहीतरी चुकता त्यावेळी तक रण नेमच्या लागले पुरे दिवाळखोर जालतो. दिवाळखोर म्हळ्यार मेंटली स्पिरिच्युअली दिवाळखोर कल्ले ना ताका फिजिकली ना कसले ना रोगराई ह्या तसं कोणे खबर घेना ती असळारी भरपूर रण नेता ऋण त्यावेळेला हे गुरुराया मग कोण पावतले त्यावेळेला ताका मोक्षाची इच्छा जाता. मोक्षाची इच्छा जाता आणि आत्त थाय तान धावी रस्त्याने मोह करून हें जाई तें जाई लोभ मोह आजमाक्षी तर त्या मोहाचं क्षय जाता तागेले आणि तो मुमुक्ष जाता. मोहस्य क्षय ते मुमुक्ष जाता आणि मुमुक्ष म्हणकले मोहाची मोक्षाची इच्छा करतलो. मोक्षाची इच्छा करतलो तो बाई मुमुक्ष. आपणा हातान सुटका ही इच्छा जाता. एकदम आत्मज्ञानान जायना जाल्यार ह्या परिस्थितींतल्यान आपणाक कोणेपणी भायर काडता ही इच्छा जाता. तसले वेळार ताका गुरु मेळटा आणि गुरु स्वतःच असता. कोण मुमुक्ष जाता आणि आपणाला येत दाखवलं नाही रामागल काम तावळ सांगितलं तावळी तो गुरु येता आणि गुरु ताका हो मुमुक्षु ताका लोटांगण घालता.
लोटांगण घाल ना पडे गुर ताका उबा धरता आणि सांगतात चल हांव तुका आता प्रेमाने ताका लागीं करता आणि ताका साधन शिकयता, ताका जप दिता नाम दिता, त्या नामान आपणा गेले सिद्ध नाम दिता, आपणा शक्ती घालून दिता. मला कळले की अशी चमकून तुमक दिली थंय किती दिवसांत पावतली. ताचे पयशी तुम्ही कारान वचूल्यार बेगी पावतली, विमानान वचूल्यार आनी बेग पावतली. तशी गुरु कितली श्रेष्ठ असते, सद्गुरु तागल शक्ती तितली श्रेष्ठ असता आणि त्या अंत तांकां लिफ्ट दितात आणि सांगता ती तुमगेल काय जो चिंत जो असत न्ही तो दवराती आपणागल माथ्यार घाली आपणा लागन आणि तू मुखार चल चरणा, मुखार चल साधन करी. मग तावळी तो साधक जाता. साधक म्हळ्यार साधन कोण करत की तो साधक. साधना म्हण म्हणल्यार एकलो हो सांगते शिष्य म्हणून जायना तो मुमुक्षुची साधना न्हू. अरे साधना साधना तरी मागीर साधक कशें जावचें. तरी नेमान करता जवबरी पीक आपणास भोगे हे निगेविण गेले म्हणजे काळजी घेनातील मी ती लुट्टून झाले नाक्क जालेले विचारांनी. गोमटे पीक आयिल्ले साधन करता आशिल्लो जाल्यार मदेंच कोणे पुणे आयले आणि कोणे घरचींच कोणे पाहुणी म्हूण आयली हे आयली हांतू तांतू वेळ ना साधन राबली आणि मस्त राबली आणि तांतूच गुंतलो संवसारात परत आणि साधनाच करली. तर नाक्क जालेले विचारांतू आणि व्याप वाडयत गेले संसाराचे. हांतू जास्ती पयशे मेळटात हांतू जास्ती पयशे मेळटात हे आस लागली आणि आमगल निधी ध्यास परमार्थाच पैकी मागशी पडलो. तावळकल जाले शेत पुराई त्या विचारांनी ते पक्षी वाईट गुंड विचार असतात न्ही तशी त्या वाईट विचारांनी सगळे नास धूस करून घालते मनाचे साधनेचे पुरे परत नव्यान सुरू करचे. उपयोगनाने इतके करून शेत पेळिले आणि उगवले परंतु निगेविण गेले साधने विण तैसे झाले साधकाच. जवबरी पीक आपणास भोगे तबवरी बवघेची करणेही लागे. पीक आली ही उभे राहोची नाही. कशी त्यांनी सांगल्या आता सगळे पीक आयले घार हाण दवरले आणि भरपूर असं खाऊच्या पिवच्या तरी सुद्धा सगळे परत करका लागता. साधन सोडच्या ना साधकांनी. पीक आयल्या मन आनंदान कसं म्हाका दिसता रे वा हांव पावलो म्हाका आत्मज्ञान जाल्लें आणि ताका मुर्खाक हें कळना आत्मज्ञान जाल्लें म्हणटलो केन्ना आत्मज्ञान जायना आणि म्हाका केन्ना आत्मज्ञान जायना. म्हळ्यार मी जोपर्यंत असो त्या पोस्टमॉर्टम करतल्यान सांगलें मी भायर पडना पडेच आमी पोस्टमॉर्टम करतात. तशी हे मी आमगेल भितर आसून आत्म भितर आशिल्ता जिवंत असतना तर मी भायर वचना पण पोस्टमॉर्टम करतलो होडकी मी भितरीच आस परमेश्वर आमगेलांतू आणि तागेल दर्शन आमकां प्रत्यक्ष घडून आमकां आत्मज्ञान कोण दितलो तो सद्गुरू ओळू तुम्हीच सांगात होय की ना. तशी ते सगळे आयले तरी अवघेची करणे लागे. पीक आली आहे उभे राहोची नाही. ह्या वर्षाक मस्त पीक आयले म्हणून 7 जन्म बैसून खावी येतं म्हणून ताची पुऱ्या वाट लायली. विकून सगळे पैसे आयले ते उडयले केले पण हांतू तशी चल ना. तशी तांणी सांगल्या तैसे आत्मज्ञान झाले तरीही परी साधन पाहिजे केले. एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे ना. आम्ही मस्त म्हणता लग्न मांडतात आणि भरपूर जेवण येतात. आता सगळं जेवणाने मागशी पडली म्हणा कोणे वचन बोलाचीच कढी बोलाचाची भात जेवून या पोट कुणाचे भरे ऑनलाईन पार्टी तांनी पळोवचे तांनी खावचे आम्ही नुसते पळोवचे लाळ घोटची तशी उपयोग ना. जाल्यार हें तशें नाही खरेंची मस्त जेवले तरी काही लग्ना म्हणतात मस्त जेवण आयली इतलें पोट भरली बा हांव रात्री जेवना गो नाका गो इतलें पोट भरल्या कसले करचे नाका जाल्यार रात्री 9 घंटे जायना पडे परत भूक लागता. एकले आसतले म्हण फ्रीज उगडून पळयता तितले कालचे शिरेन कोणी खावया नाल्यार रात्री न्हीद पडची ना असली अवस्था जाता. तरी एक वेळ मस्त जेवलो पोट भरी म्हणून कोणे घरांतले सामान काण उडोवन सोडतात ते ना त्या म्हळ्यार गोत्तस परत भूक लागची आस. तशी आत्मज्ञान जाल्लेल्यान सुद्धा ही साधन करपा लागता. साधना करपा लागता हे समर्थ सांगतात.
एक पंथ उदंड जावल तर के ती सामग्री कोणे उडे नाती दवरतात आणि साधन करता म्हणून साधन अभ्यास आणि सद्गुरु सत्शिष्य आणि सत्शास्त्र विचारू सत्कर्म सद्वासना पारू ही पाववी भवाचा म्हणे पारू पाववी भवाचा भवाचे पार आमचं कोण कोण करता साधन अभ्यास सद्गुरु सत्शिष्य हे सगळे जण मिळतात ज्यांना आणि सत्शास्त्र विचार सत्कर्म सद्वासना हे सगळे आणि साधन मुख्य साधन आणि अभ्यास सद्गुरु जायची सत्शिष्य असता सत्शास्त्राचा विचार असता सत्कर्म करका अशी बसच्याना रामागल काम करका कर्म करका त्याने निष्काम कर्म करका मला कळले की प्रति एकांत राम पळून जेन्ना मी तागल हें करता ती त्या वेळा तो राम आमगलान तू असं म्हण प्रचिती येता कळले तशी पाववी भवाचा त्या भवसागरांथान आमकां पार भरता ती साधना सदुपासना सत्कर्म सत्क्रिया आणि स्वधर्म सत्संग आणि नित्य प्रेम निरंतर ऐसे हे अवघेच मिळे तरीच विमळ ज्ञान निवळे नाही तरी पाषांड संचरे बळे समुदाय मस्त समुदायांतून कळ जाता की केल्यार केले ना जाल्यार ना कशी असता हा तरुणांनी मस्त हजान करू घेतल्या साधना त्यांनी ती आंबेड स्वामीची मस्त पर्टिक्युलर असत त्या म्हालगड हांचपेक्षा ज्येष्ठ नागरिकांपेक्षा ज्येष्ठ नागरिकांक तर पावता तिची पण तरुणांक तांणी हाताले धरली कला म्हणारी तांणी समुदायान तांकले वाईट हे लागू नये हा तांणी परमार्थ मार्गार तां डेव्हिएट जाऊ नये सतत तांगें लक्ष असता तुम्ही तांक बिझी करतात ते हें कराती तें कराती तें कराती हें कराती शेतान काम कराती हा जेवात खायाती आराम कराती जाल्यार अमुक एक साधन करपाची सांग चेडवान धरून प्रार्थना ग्रुप हें काही पूजा अर्चा संस्कार तांकां ते हें करतात ते मुशीन थांब घालतात पायपान थांब तशी ते तयार करतात हे खरे सद्गुरू आणि ते सत्शिष्य घडयतात साधक घडयतात हा जर तशी जाय न्ही देवान इतकी बर सद्गुरू आमकां मेळ्ळ्यात सगळ्यांक मेळटा म्हणना जर मेळ्ळी तरी कल जाता तरी पाषांड संचरे बळे एकाच एक जाऊन पडता भले पण येथे शब्द नाही शिष्याचे शिष्य कशे हांगा समजा शिष्य काही कमी पड तरी सद्गुरू जर बरो असल्यारी सद्गुरू पालटी त्या अवगुणासी नाना यत्ने करुनी श्रीराम सद्गुरूचे असत्शिष्य पालटे परंतु सत्शिष्य असद्गुरू न पालटे काजे थोरपण तुटे म्हणून कळलं तरी त्यांनी सांगल्या सत्संग सत्कर्म स्वधर्म हे ताजे जीवन परमार्थ साधन करता म्हळ्यार कल करता सत्संग करता सतत सातत्य सत्कर्म करता राखता वाईट कर्म करू नये आणि स्वधर्म स्वधर्म आमगेले सहज धर्म माणुसकीने वागता हे बहिरंग झाले आणि दुसरे कले साधन आमगे जप तप तें करता बरे चिंतका लोकांगेले बरे जावपा म्हणले आणि सत्याची उपासन करता हे जेन्ना आम्ही हे अंतरंग हे दोन्ही अंग जेन्ना विकास जाता त्या वेळीची आत्मज्ञान मेळच्या शकता मेळची पॉसिबिलिटी येता आणि शेवटी दिवची कोणे ताका पर्याय ना ते सद्गुरू दितात जाल्यार जर सद्गुरू असत्शिष्य तरी ताका सत्शिष्य करू शकता पण जर सद्गुरू बर ना पण शिष्य बरो असत तर त्या सद्गुरूक तो पालटच्या शकता ना पहिला म्हळ्यार तो असद्गुरू म्हळ्यार हीन दर्जाचो गुरु म्हणून घेतलेच तो कल जाता पडत मूर्ख असतो ताका सगळं गोष्ट असता पण तो मुद्दाम करत असता का जे थोर पण तुटे म्हणून ताका कळता सत्शिष्य बऱ्या खातीर सांगता पण तो मानना ना कित्याक म्हळ्यार तो म्हणटा तू कोण सांगतलो अशी जाता कळ्ळें त्या खातीर तरी आत्ता मी अजंगराब्या इत्या म्हळ्यार हो होड आसा समाज आणि त्या समची कळका त्याच खातीर आम्ही हांगराब्या परत पर असं त्या वेळार सगळे नियम का आणि पहिलेच जाय जाल्यार आमी दितात पहिलेचे सुद्धा 30 31 32 हे दिल्या त्यांची केची ऐकून येयाती म्हळ्यार कल जात हांगा साधना अभ्यास सत्शास्त्र विचारू हे परत परत केलेची करावे लिहिलेची लिहावे वाचिलेची वाचावे ऐकलेची ऐकावे पुन्हा पुन्हा म्हळ्यार मात्र समज आता
आणि आता कुतूहल बाजू दवरचे आणि श्रवण भक्ती समूह करची. त्या श्रवण भक्ती सातत्य नेमान अटेंड करता. त्या मुख्य श्रद्धेन ऐकूंक नुसतो विश्वास नाही, आणि ते आचरण केल्यार मात्र अंगल विश्वास बसतो. आणि विश्वास एक पण बसला की तांचे रूपांतर श्रद्धेन जात. श्रद्धेच रूपांतर निष्ठेन जात. त्यावेळी समर्थ साथ दिता ती बट्टा धरून आमका मुखार भरतली. त्यांनी आता मी हांगा राबया आणि देवाला प्रार्थना करूया की सगळ्यांना तो बरें करो आणि सगळ्यांक आमगेले हात धरून जशी कृष्ण गोपींगल रासान तू प्रत्येक गोपीला एक एक कृष्ण आशिल्लो. आणि अगदी म्हणाली त्या गोपीक खंयचेय बाकीच कसलेय दिसनाशिल्ले. तिल्ले आशिल्ले कृष्ण आणि ती दोग जाण. अँड दे एन्जॉयड लायक एनीथिंग. राधाय थंय आशिल्ली पण ही एन्जॉय केली प्रत्येक गोपीने. आणि एक क्षण एकलेक अहंकार जालो पण मल्ल्या मात्र कृष्ण सण बाकीच्या असे ती दिसना. मग कृष्ण चलयत असत ताबडतोब तो गुप्तच झालं. म्हणजे अशी अहंकाराने घात जात. त्यांनी आम्ही अहंकार कर नसताना प्रत्येक लागी कृष्ण असतो. कृष्ण म्हणा कृष्ण तत्व, राम तत्व, राम समर्थ तत्व. ते राम तत्व समर्थ असो त्या आमका हाता बोटा धरून मुखार भरता. ह्या विश्वासाने श्रद्धेने आम्ही आनंदाने एकमेकांना सहाय करताची. कोणाक तरी डिफिकल्टी आयली तरी ताजेरी आम्ही हे करता. आणि हेवे सांगता आज एक मिनिट आम्ही शांत बसया. इथे म्हणा कोण कोण आमगेल समाजांतून आमगेल ग्रुपांतले तो अरुण दादा एक धारेश्वर तो गेल्लो पाप व्हेरी टॅलेंटेड पर्सन. मोठाच मॅनेजर गेले पहिलाजी. तांकां सगळ्यांक सद्गती मेळटा. ही वॉज पिलर ऑफ द मठ खरेंची. तशी अचानक कोरोनान कितले जाणांगे जीव घेतलो. कल्पना कितले जाण गोत्त सकली मस्तान गोत ना ती ते सगळ्यां खातीर. आणि कोण बर ना तांगेल सुद्दां बेगी बर जावो आणि हे रोगाचे हे जाव वचो तरी ते आम्ही ऑनलाईन दवरया. ताजे फायदे मात्र दवरून घेवया, ताजे वाईट गुण नाकात अशें आमी मागया. आणि हे आज विवेचन पुष्प सगळ्यांनी मेळणं म्हळ्यार आम्ही श्रोता वक्ता सगळे एकच. ते म्हळ्यार जय जय रघुवीर समर्थ. ते समर्थ रघुवीराच्या चरणात आम्ही त्या सगळ्यांनी मेळून अर्पण करू. आणि आम्ही केलेली प्रार्थना म्हणूया. कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया. तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी. अपराधी जन चुकतची गेले तुझा तुची सावरी दयाळा. कल्याण करी कठीण त्यावरी कठीण झाले आता न दिसेवरी. कोठे जावे काय करावे आरंभिली बोहरी दयाळा. कल्याण करी दास म्हणे आम्ही केले पावलो. रामदास स्वामी म्हणतात ती आमक सगळं तू दिले. तुला दयेक सरी ना दयेस नाही सरी. आता सगळ्यांना कल्याण करी. दयेस नाही सरी दयाळा कल्याण करी. कल्याण करी राम राया कल्याण करी. नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः. अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुस्तथा. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः. सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्ति शान्ति शान्ति.